अमेरिका इराण युद्धामुळे भारतातील कृषी निर्यात संकटात आलेली आहे। हवाई मार्ग बंद झाल्यामुळे तब्बल 2000 कोटींच्या कृषी निर्यात ठप्प झालेली आहे। ही स्थिती कायम राहिल्यास पुढील महिन्यामध्ये आंबा निर्यातीवरही गंभीर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे। आखाती युद्धाच्या परिणामामुळे JNPT मध्ये निर्यातीसाठी आलेला माल सगळा जो आहे तयार असलेला माल बंदरामध्ये अडकून पडलाय। आखाती देशांकडे निर्यातीसाठी तयार ठेवलेले कांदा, केळी, द्राक्ष यासह फळांचं जवळपास 1000 कंटेनर अडकून पडलेले आहेत। सोलापूरहून पाठवलेले केळीचे 250 कंटेनर परत आले। या कृषी मालाच्या आयात निर्यातीवर तब्बल 60% परिणाम झाल्याची भीती व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे। जहाजांवर हल्ल्याच्या भीतीनं शिपिंग कंपन्यांकडून माल वाहतुकीला नकार दिला जातोय। पुढील 15 दिवसात खजुराची मोठी आयात अपेक्षित होती, परंतु युद्धामुळे या व्यापाराला सुद्धा फटका बसू शकतो।